नगरपालिका शिक्षण विभाग ऑनलाईन शिक्षण शिक्षण सर्वांसाठी. मी मधुरिमा सामंत, महाराष्ट्र हाऊसिंग बोर्ड, शाळा क्रमांक 2, इयत्ता 6वी, विषय इंग्रजी. आता आपल्याला टाइम नावाची कविता शिकवणार आहे. आता मला सांगा, टाइम म्हणजे काय? टाइम म्हणजे वेळ. तर वेळ म्हणजे वेळेमध्ये काय काय येतं? तर सेकंद, मिनिट, है ना? तर किती सेकंद म्हणजे 1 मिनिट? सांगा बघू, किती सेकंद म्हणजे 1 मिनिट? 60 सेकंद म्हणजे 1 मिनिट. किती मिनिट म्हणजे 1 तास? 60 मिनिट म्हणजे 1 तास. बरोबर? मग किती तास म्हणजे 1 दिवस? 24 तासांचा 1 दिवस होतो. बरोबर? तर हे या कवितेमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे का दिवस कसा आहे, वेळ कशी आहे, आणि आपण त्याचा आता अभ्यास करणार आहोत. बरं, या कवितेमध्ये कसं आहे माहितीये, क्वेश्चन आन्सर अशा स्वरूपामध्ये ही कविता आहे. एक क्वेश्चन आहे, मग त्याचा आन्सर दिल्यासारखं अशी ही कविता तयार केलेली आहे. पण हा जो क्वेश्चन आहे ना, त्याच्यामध्ये टू बीचा फॉर्म जो आहे आर, हा टू बीचा फॉर्म तो त्याच्यामध्ये नाहीये. तर जेव्हा आपण नंतर ही कविता पूर्ण शिकल्यानंतर आपण आर घेऊन कसे क्वेश्चन तयार करायचे ते पण शिकणार आहोत. कळलं? आता मी तुमच्या समोर कविता वाचते. सगळ्यांनी आपापल्या पुस्तकात बघा. इंग्लिशची कविता आहे टाइम 3.1. सगळ्यांनी घेतलं इंग्लिशचं पुस्तक? हॅलो, सगळ्यांनी इंग्लिशचं पुस्तक बघा, टाइम 3.1. तुमच्या समोर तुमच्या फोन मध्ये सुद्धा दिसत असेल बघा, कविता दिसते आहे. टाइम. हाऊ मेनी सेकंड्स इन अ मिनिट? 60 and no more in it. And then how many minutes in an hour? 60 for sun and shower. How many hours in a day? 24 for work and play. How many days in a week? 7, both to hear and speak. How many weeks in a month? 4, as the swift moon runs. How many months in a year? 12. The almanac makes clear. How many years in an age? 100, says the sage. How many ages in time? No one knows the rhyme. आता मी कविता वाचलेली आहे. आता तुमच्या समोर मी कविता एक्सप्लेन करते. ठीक आहे? आता 2-2 लाईन घेऊन मी कविता एक्सप्लेन करणार आहे. Now I am going to explain this poem for you. Now before only I have told you that this poem is in the form of question and answer. But in the question, just to match the rhyme, they have not written R. The poet has not written R. R is the to be form, right? But the to be form R is missing. So when we will solve the questions, that time we will make questions with R. Now see, we are going to see the meaning of the poem. I'm going to explain the poem for you. How many seconds in a minute? एका मिनिटामध्ये किती सेकंड्स असतात? How many seconds in a minute? 60 and no more in it. एका मिनिटामध्ये किती सेकंड्स असतात? 60 सेकंड्स असतात. फक्त 60 सेकंड्स असतात. And no more in it. म्हणजे 60 सेकंदापेक्षा जास्त सेकंद तुम्हाला काय मिळणार नाही. एका मिनिटामध्ये किती सेकंद मिळणार तुम्हाला?
फक्त 60 सेकंड्स मिळणार. 60 and no more in it, not more than 60 seconds you will get in a minute. Okay, बघा तुम्हाला दिसतंय ना स्लाइड, बघा ती किती असतात एका मिनिटामध्ये सेकंड्स. बघा 60 सेकंड्स असतात एका मिनिटामध्ये. किती सेकंड्स दिसतायत? 60 सेकंड्स दिसतायत, बरोबर. आता आपण पुढची पॉइंट बघूया, ठीक आहे. How many minutes in an hour? How many minutes in an hour? hour म्हणजे काय? तास. How many minutes in an hour? एका तासामध्ये किती मिनिटं असतात? एका तासामध्ये किती मिनिटं असतात? आणि उत्तर काय दिलंय? कविने उत्तर काय दिलंय? 60 for sun and shower. जरी पावसाचे दिवस असले, शार म्हणजे काय? पावसाचे दिवस. आणि सन म्हणजे काय? उन्हाळ्याचे दिवस. दिवस कुठलेही असू देत, दिवस कुठलेही असू देत, पण एका तासामध्ये मिनिट किती असणार? एका तासामध्ये 60च मिनिट असणार. 60 फॉर सन अँड शार. बघितलं? सूर्य दिसतोय ना? हा, सूर्य म्हणजे काय? तर उन्हाळ्याचे दिवस. आणि दुसरं काय दिसतंय तुम्हाला? ढगातून पाऊस पडताना दिसतोय की नाही? म्हणजे पावसाळ्याचे दिवस. तर कधीही पाऊसही पडू दे किंवा उन्हाळ्याचे दिवसही असू दे, नेहमीच एका तासामध्ये मिनिट किती असणार? तर 60च मिनिट असणार. हाऊ मेनी मिनिट्स इन एन आवर? 60 फॉर सन अँड शार. ओके, तर तुम्हाला काय कळलं? 60 मिनिट असतात एका तासामध्ये. जर तो सूर्याचा दिवस असू दे, उन्हाळ्याचे दिवस असू दे किंवा पावसाळ्याचे दिवस असू दे. पुढे बघा, पुढे कविता बघा. हाऊ मेनी hours in a day? हाऊ मेनी hours in a day? एका दिवसामध्ये किती तास असतात? हाऊ मेनी hours in a day? hours म्हणजे तास, बरोबर. So how many hours in a day? 24 for work and play. किती दिवस एका तासामध्ये, सॉरी, एका दिवसामध्ये किती तास असतात? 24 for work and play. बरोबर. एका दिवसामध्ये किती तास असतात? 24 तास असतात, बरोबर. मग त्याने विचारले, एका दिवसामध्ये किती तास असतात? 24 तास असतात. 24 hours फॉर वर्क अँड प्ले. म्हणजे त्या 24 तासामध्ये तुम्ही काय करू शकता? तुम्हाला पाहिजे तर तुम्ही खेळू शकता, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही अभ्यास करू शकता, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही काम करू शकता. आपण दिवसामध्येच आपलं सगळं करतो की नाही? दुपारी तुम्ही जेवता, झोपता, संध्याकाळी खेळायला जाता, मग खेळून आल्यानंतर अभ्यास करता, मग टीव्ही बघता, मग झोपता. हे सगळं आपण आपल्या दिवसाच्या 24 तासातच करतो की नाही? मग त्याने विचारलंय, हाऊ मेनी hours in a day? दिवसामध्ये किती तास असतात? राईट. हाऊ मेनी hours in a day? आणि उत्तर काय दिले कवीने? 24 फॉर वर्क अँड प्ले. एका दिवसामध्ये 24 तास असतात. 24 तास म्हणजे 24 hours. And in that 24 hours, you can work or you can play or you can do whatever you want. You can sleep. You can have good time. You can eat. है ना? तुम्ही खाऊ खाता, जेवता, पाहिजे तर तुम्ही डान्स करता, पाहिजे तर गाणी म्हणता, तुम्ही अभ्यास करता, राईट? So answer is given by the poet.
24 for work and play. पुढे बघूया कविता. आता काय दिलंय? How many days in a week? वीक म्हणजे काय रे? वीक म्हणजे आठवडा. How many days in a week? एका आठवड्यामध्ये किती दिवस असतात? How many days in a week? 7 both to hear and speak. एका आठवड्यामध्ये किती दिवस असतात? किती दिवस असतात एका आठवड्यामध्ये? 7 दिवस असतात. 7 both to hear and speak. त्या आठवड्यामध्ये तुम्ही काय करायचं असतं? त्या 7 दिवसामध्ये तुम्ही काय काय करायचं असतं? तर तुम्हाला बोलायचं जे काम असतं ते पण तुम्ही करायचंय आणि ऐकायचं काम आहे ते पण करायचं आहे. म्हणजे हिअर म्हणजे काय? ऐकणे. आणि स्पीक म्हणजे काय? बोलणे. सो हाऊ मेनी डेज इन अ वीक? हाऊ मेनी डेज इन अ वीक? 7 days. 7 both to hear and speak. तो मुलगा बघा ऐकतोय है ना. So 7 days for both. What? Hear and speak. म्हणजे जे तुमची कामं आहेत ऐकायची. तुम्ही शाळेत जाता तेव्हा तुमची टीचर बोलते तुम्ही ऐकता. नंतर टीचरने क्वेश्चन्स विचारले का तुम्ही आन्सर्स देता. राईट. So you have 7 days to hear and speak. At home, your mother and father speak to you. Then you also speak to them, right? In the school, your teacher speaks to you and you also speak to them, right? So you have in a week 7 days and in those days you can hear. Hear म्हणजे काय? ऐकणे. And also you can speak. Also when you play with your friends. तुम्ही तुमच्या फ्रेंड्स बरोबर जेव्हा खेळता तेव्हा तुम्ही एकमेकांशी बोलता आणि ऐकता. So in a week, how many days are there? In a week, how many days are there? 7 days to hear and speak. In a week, how many days are there? 7 days, both to hear and speak, right? Now we are going to the next lines. How many weeks in a month? Month म्हणजे काय? महिना. एका महिन्यामध्ये किती आठवडे असतात? How many weeks in a month? किती आठवडे असतात एका महिन्यामध्ये? 4. As a swift moon runs, right? एका महिन्यामध्ये किती आठवडे असतात? 4. 4 आठवडे असतात. आणि कसं त्यांनी उदाहरण दिलंय बघा. कसं उदाहरण दिलंय त्यांनी चंद्राचं उदाहरण दिलंय. 4 as the swift moon runs. आणि एका महिन्यामध्ये हे जे 4 आठवडे असतात ना ते पटपट पटपट कसे जातात. तर चंद्राच्या जशा कला असतात. तुम्ही चंद्राला पाहता ना आकाशामध्ये? चंद्राला पाहता की नाही? तर चंद्राच्या वेगळ्या वेगळ्या कला दिसतात की नाही तुम्हाला? राईट. कधी एकदम छोटा असतो, कधी दिसतच नाही, मग हळूहळू हळूहळू मोठा होतो, मग पौर्णिमेचा चंद्र दिसतो. बरोबर. मग त्यांनी काय सांगितलंय का हाऊ मेनी वीक्स इन अ मंथ? हाऊ मेनी वीक्स इन अ मंथ? 4 as the swift moon runs. स्विफ्ट म्हणजे काय? फास्ट, लवकर लवकर. तर एका महिन्यामध्ये किती आठवडे असतात? हाऊ मेनी वीक्स इन अ मंथ? 4 as the swift moon runs. स्विफ्ट म्हणजे फास्ट आणि रन म्हणजे रन. चंद्र कसा फास्ट धावतो, त्या दिवशी एकदम छोटासा असतो
आणि शेवटच्या दिवशी एकदम मोठा होतो, नंतर परत हळूहळू छोटा होत जातो आणि दिसतच नाही. तसं एकदम एका महिन्यामध्ये 4 आठवडे असतात आणि ते अगदी स्विफ्टली चंद्रासारखे पटापट होऊन जातात, नाहीसे होतात. स्विफ्ट म्हणजे काय? फास्ट. ओके, चंद्राच्या कला दिसतायत ना तुम्हाला? आवडतो का चंद्र तुम्हाला? चंद्र बोला, काय झालं? अच्छा, so you have these different shapes of moon and it gets over within 1 month. Like that, the weeks of the month also get over one by one. So in a month we have 4 weeks. Okay, now next we are going to the poem. How many months in a year? एका year म्हणजे काय? वर्ष. How many months in a year? एका वर्षामध्ये किती महिने असतात? How many months in a year? Right, 12. 12 months in a year. 12. The almanac makes clear. Almanac म्हणजे काय बाबा? Almanac म्हणजे कॅलेंडर. कॅलेंडर. येस, कॅलेंडर मध्ये दिसतंय तुम्हाला? बघा, कॅलेंडर आहे ना, मध्ये दिवस दिसताय. फ्रायडे, ट्यूसडे, वेडनेसडे, थर्सडे. Yes, very good. सैटरडे, फ्राइडे, संडे. Yes, very good. तो ये क्या है? What is this? This is called as calendar बोलते हैं ना उसको. इंग्लिश में दूसरा वर्ड है almanac. Okay? So almanac, right? And in a year, how many months are there? In a year, how many months are there? 12 months. Okay? How many months in a year? 12. 12. The almanac makes it clear, right? Where do you see these 12 months? In the almanac. In the almanac. In the calendar. एक कैलेंडर देखेंगे तो उसमें पूरे 12 महीने दिखते हैं ना आपको? हाँ, है ना? यस. तो वो यस, तो उसको ही बोलते हैं almanac. So in a year, how many months are there? How many months are there in a year? 12. 12, right? Very good. And almanac makes it clear that in a year there are 12 months. Okay. So we are going to next. How many years in an age? In an 100. age. 100 says the sage. Right? अभी क्या पूछा है उसने? What is he asking? What is the poet asking? How many years in an age? काय विचारले? एका पूर्ण शतकामध्ये किती वर्ष असतात? एज म्हणजे काय? शतक. How many years in an age? 100. 100 says the sage. Sage म्हणजे काय? तर शहाणा माणूस किंवा गॉड, देव, जो आपल्याला सांगतो का एका शतकामध्ये किती आहेत? वर्ष किती असतात? 100 says the sage. How many years in an age? 100 says the sage. Okay. Okay, now we are going to the poem again. Next lines. How many ages in time? Now, do you know that No one knows the rhyme. No one knows the rhyme. Do you know? Yes.
डू यू नो दैट हाउ मेनी एजेस इन टाइम? आपको पता है क्या कि आगे जाके और ऐसे कितने सेंचुरीज होने वाले हैं? तुम्हाला माहिती आहे का ह्याच्यानंतर अजून किती सेंचुरीज होणार आहेत, किती शतकं होणार आहेत? तर कोणालाच माहित नाही. तुम्ही सांगू शकता का? हा, सांगू शकता? आपण सांगू शकतो का ह्याच्यानंतर अजून किती वर्ष येणार आहेत? आता 2020 चालू आहे, नंतर 2021 येणार आहे, मग 2021 नंतर अजून अशा किती सेंचुरीज येणार, किती एजेस येणार, किती शतकं येणार, हे कोणी सांगू शकतंय का? कोणाला माहिती आहे का? नाही, कोणालाच माहित नाही, कोणीच सांगू शकत नाही. बरोबर? म्हणतो मुलगा पण सगळे क्वेश्चन मार्क दिसतायत ना, म्हणजे त्यालाही माहित नाही, कोणालाच माहित नाही, कोणीच सांगू शकत नाही. म्हणून काय म्हटलंय? नो वन नोज द राईम. कोणालाच माहित नाही आणि कोणीच सांगू शकत नाही. ओके, मग काय आता बघा, या कवितेमध्ये आपण काही कठीण शब्द बघितले. एक पहिला कठीण शब्द आपण पाहिला स्विफ्ट. स्विफ्ट स्विफ्ट शब्द आपण कवितेमध्ये वाचला. हाऊ मेनी वीक्स इन अ मंथ? 4 as the swift moon runs. म्हणजे एका महिन्यामध्ये त्याने विचारले किती आठवडे असतात? तर एका महिन्यामध्ये 4 आठवडे असतात. 4 as the swift moon runs. जसा चंद्र भराभर धावतो तसं एका आठवड्यामधले एका महिन्यामधले 4 आठवडे भराभर संपतात. 4 as the swift moon runs. स्विफ्ट म्हणजे काय? मूव्हिंग क्विकली. स्विफ्ट म्हणजे काय? वाचा, मूव्हिंग क्विकली. अल्मानॅक. अल्मानॅक म्हणजे काय? बघा, कॅलेंडर. आताच आपण बोललो ना, अल्मानॅक म्हणजे काय? कॅलेंडर. म्हणजे काय? अ बुक that gives information about important days and dates, phases of the moon, the daily time of the rising and setting of the sun, the moon, other planets and stars, etc. An almanac gives this information for the whole year. कळलं? Almanac gives this information for the whole year. Almanac म्हणजे कॅलेंडर, तुम्हाला माहितीये. आता कॅलेंडर मध्ये काय काय असतं? तर a book that gives information about important days and dates, phases of the moon, the daily time of the rising and setting of the sun, moon, other planets and stars. And this information is given by the almanac whole year. पूर्ण वर्षभर तुम्हाला अल्मनॅक मध्ये काय दिसतं? तर चंद्र, सूर्य यांच्या उगवण्याच्या वेळा, मावळण्याच्या वेळा, नंतर इतर ग्रह ताऱ्यांच्या वेळा, त्यांच्या अवस्था याबद्दल वर्षभराची माहिती असते. आता रंथ, एक शब्द आलाय कवितेमध्ये रंथ, तर त्याचा अर्थ काय? ओल्ड फॉर्म ऑफ रन. या कवितेमध्ये रन्सच्या ऐवजी यमक जुळवण्यासाठी, रायमिंग साठी रंथ हा शब्द घेतलाय. आणि सेज, सेज हा एक शब्द आलाय बघा. सेज म्हणजे वाईज मॅन. मी म्हटलं ना थोड्या वेळापूर्वी कविता शिकवताना म्हटलं सेज म्हणजे वाईज मॅन, शहाणा माणूस किंवा गॉड, देव, ज्याला सगळ्या माणसांपेक्षा जास्त कळतं. माणसांनी काय विचारलंय? हाऊ मेनी एजेस इन टाइम? या पूर्ण
एका ह्यामध्ये पूर्ण आपल्या जगामध्ये अशा किती सेंचुरीज होतील, किती शतक होतील, हाऊ मेनी एजेस इन टाइम असं विचारलंय. तर no one knows the rhyme. And how many years in an age? 100 says the sage. एका सेंचुरी मध्ये, एका शतकामध्ये किती वर्ष असतील? तर 100 वर्ष. 100 says the sage. तो sage म्हणजे कोण? वाईज मॅन. बरोबर? sage म्हणजे कोण? वाईज मॅन. Okay. Now see, you have pointers. What is pointers? We have some questions and answers. Sania? Sania, you are there? Sania? See the pointers. List the rhyming words. आता या कवितेमध्ये काही rhyming words आलेले आहेत. त्या rhyming words बघा कुठले कुठले आहेत ते. बघा sage, sage ला rhyming word आहे बघा age. R sharp, day play, year clear. रायमिंग वर्ड्स बघा. अजून काय आहेत तुम्हाला सांगता येतील? रायमिंग वर्ड्स बघा. डे प्ले वीक स्पीक, मंथ रन, इयर क्लियर, एज सेज, टाइम राईम. असे रायमिंग वर्ड्स या कवितेमधले सांगायला सांगितलेले आहेत. आता ही कविता कशावर आहे? ही कविता कशावर आहे? ही कविता आहे टाइम वर. कवितेचं नाव काय आहे? टाइम. मग लिस्ट ऑल द वर्ड्स रिलेटेड विथ टाइम. राईट? लिस्ट ऑल द वर्ड्स related with time. Tell me the words related with time. बोलो, टाइम से रिलेटेड वर्ड्स बोलो. year, पोएम में है ना टाइम से रिलेटेड वर्ड्स. बोलो year, week, day, seconds, minutes, ages. ये सब जो वर्ड्स दिए हैं वो टाइम से रिलेटेड है. ओके, सो सी दिस क्वेश्चन अगेन. लिस्ट ऑल द वर्ड्स रिलेटेड विथ टाइम. ईयर, वीक, डे, सेकंड, मिनट्स एंड एजेस. ओके, नाउ वी आर गोइंग टू द नेक्स्ट क्वेश्चन. Frame questions using how many. And also we are using are. I told you ना ये जो कविता है, ये जो poem है, this poem is in the question and answer form. ही जी कविता आहे ती क्वेश्चन अँड आन्सर फॉर्म मध्ये आहे. पण जो क्वेश्चन आहे त्याच्यामध्ये टू बी चा फॉर्म नाहीये, आर नाहीये. तो आपण घालून इथे क्वेश्चन बनवायचा आहे. सो सी दिस क्वेश्चन. फ्रेम क्वेश्चन्स using how many and give answers. Okay, now see, how many colors are there in a rainbow? Rainbow पता है सबको? How many colors are there in a rainbow? 7 colors. How many colors are there in a rainbow? Rainbow माहिती आहे ना तुम्हाला? इंद्रधनुष्य. How many colors are there in a rainbow? 7 colors. Right? Now see another question I have prepared here. How many pencils are there in a compass box? How many pencils are there in your compass box?
In my compass box, there are 4 pencils. Yes, Ania, in your compass box, how many pencils are there? How many pencils are there in a compass box? 4 pencils. Okay. The poem contains some idiomatic pairs. 2 words that are often used together. They are called as idiomatic pairs. For example, see, sun and shower. ये poem में ऐसे idiomatic pairs आए हुए हैं. या कवितेमध्ये असे काही शब्द आलेले आहेत जे नेहमी एकत्र वापरले जातात. त्यांना इंग्लिश मध्ये काय म्हणतात? Idiomatic pairs. Okay. So they are different examples are there given here. Sun and shower, work and play, hear and speak. Okay. Now we are having here 2 tables. We are having 2 tables over here. Table A and table B. So from table A and table B, we are going to match the words. Okay, we are going to match the words of idiomatic pairs and we are going to form the idiomatic pairs. Okay, see now. Day, day के साथ क्या आएगा? Day and night. Left and right. More or see, and when you are finding those idiomatic pairs, when you are writing those idiomatic pairs, in between the 2 words, you should write or either you write or you write and. Okay. Now see, first word I said day and night. Second word I said left and right. Third word I said more or less. Okay, like this. So now see next, now and then. Now and then life or death, sooner or later. यहाँ से एक word लेने का है, वहाँ से एक word लेने का है, and then form the pairs. And these pairs are called as idiomatic pairs. Now see, here or there, north and south, trial and error, read and write, east or west, yes or no, bread and butter, back and forth, on and off, up and down, give and take, in and out, high and low, make or break, black and white. Okay, so these are the question answers of this poem we have seen, and these are called as idiomatic pairs. Okay, the words which are used together very often, and in between those 2 words we use and or, then they are called as idiomatic pairs. Now quickly we will see what we have done today. Okay, we will quickly see the poem once again. Okay, just see, we will see the poem once again. Now this poem, what is the name of the poem? What is the name of the poem? The poem is time. महिन्यामध्ये, एका महिन्यामध्ये किती वीक्स असतात? How many weeks in a month?
एका महिन्यामध्ये किती वीक्स असतात? हाऊ मेनी वीक्स इन अ मंथ? Four, as the swift moon runs. How many weeks in a month? Four, as the swift moon runs. How many months in a year? 12. समझ में आया? कविता समझ में आई सबको? समझ ली सगळ्यांना कविता? ओके, थँक यू.